प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकेच्या मॉडर्न युगाच्या कार्यावळीत तुमका उर्बे बरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने हांच्या संशोधनावरवी क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान कितलेशेच दुयेंती या गंभीर दुयेंसाचेर जैत मेळोवन सामान्य जीण जगतात. इष्टानो, हे भलायकी विशयीचे माळेन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार किडनी फेलियर या गंभीर दुयेंसाचेर तुमका मार्गदर्शन करतात. किडलेंतल्यान कुडींतल्यो गरज नाशिल्ल्यो गजाली मुतावरवी भायर पडटात. आमचे कुडींतले मीठ, पोटॅशियम आनी ॲसिड हांचे घुसपागोंदळाचे प्रमाण किडने खातीर समान पातळीचेर उरता. तशेंच रक्तांतले तांबडे पेशींची उत्पत्ती, ब्लड प्रेशर आनी कॅल्शियमाची पातळी थीर दवरपाक तुमची किडनी खासा तरेच्या हार्मोनाची निर्मिती करपाचें काम करता. देखून किडनेक कुडींतली केमिकल फॅक्टरी म्हणून वळखतात. जशी जशी पिराय वाडटा तशी तशी किडनीची कार्यक्षमता उणी जाता. कुडींतले टॉक्सिन आनी अतिरिक्त उदकाचे प्रमाण जेन्ना रक्तांत वाडला अशें वैजीक चांचणेंतल्यान कळटा त्या वेळार ही गजाल हुस्को करपा सारकी आसता. ते खातीर सुरवातेक सावन तुमी तुमच्या किडनीची जतनाय घेवपाक जाय. हे विशयीचें प्रबोधनय भलायकेच्या मॉडर्न युगांत जायत आसता. किडनींत लाखांचे संख्येन सूक्ष्म अशे नेफ्रॉनांचे जाळे आसता. हे जाळे रक्तांतल्या गरजेच्या घटकांक कुडींत दवरता आनी गरज नाशिल्ल्या घटकांक भायर उडयता. हे फिल्टर प्रक्रियेत ज्या वेळार आडखळी निर्माण जातात तेन्ना किडनीची अधोगती सुरू जाल्ली आसता. हातून खूब वर्सां वतात. ही प्रक्रिया सवकास जाता. देखून किडनीचे दुयेंस बेगीन कळना. म्हणून तुमी तुमच्या संवयाचेर निमंत्रण दवरपाची गरज आसा. नेमान रगत आनी मुताची तपासणी करूंक जाय. ते खातीर सदांच तज्ञांचो सल्लो घेयात. किडनी सांबाळप सहज शक्य आसा, पूण ते खातीर जागरूक रावप खूब गरजेचें. आनी ही जागरूकताय मॉडर्न होमिओपॅथीचे कार्यावळ वरवीं नेमान जाता. हाचो चडांत चड प्रसार जावचो हो आमचो यत्न. पूण जेन्ना किडनी फेलियरा खातीर जीण धोकाच्या पावड्यान पावता त्या वेळार डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या खूब तेंपाच्या संशोधना खातीर कितलेशेच दुयेंतीक परत एक फावट सामान्य जीण जगपाक संद मेळ्ळा. हे विशीं तुमी पिडिस्तांचे अणभव आयकल्यात. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारक क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटा वरवीं हें सिद्ध जालां. हे विशयीची आनीकय म्हायती मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर रुपेश पवार तुमकां दितले आनी मार्गदर्शन करतले. ही कार्यावळ तुमी खूब लक्ष दिवन पळोवची, आयकुची आनी जर तुमच्या मनान कसलेय प्रश्न आसत तर ताच्यो जापो मेळोवपा खातीर मॉडर्न होमिओपॅथीच्या टोल फ्री हेल्पलायन आनी वेबसायट वा शाखेकडेन संपर्क करात. मॉडर्न होमिओपॅथीची सुसज्ज टीम तुमकां ते विशयी मार्गदर्शन करतली. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या कार्यक्रमात आपण किडनीच्या आजारांविषयी बोलतोय गेल्या भागापासून आणि आजच्या भागातही आपण त्याच विषयी बोलणार आहोत. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीच्या सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रीटा सोनावणे. मॅडम, तुमच्या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. नमस्कार. जसं आपण म्हणतोय की आपण गेल्या भागापासून किडनीच्या आजारांविषयी बोलतोय. स्पेसिफिकली आपण लहान मुलांमध्ये जे किडनीचे आजार त्याचं गांभीर्य ते बघितलेलं आहे. मागच्या भागामध्ये आपण एका रुग्णाचा अनुभव त्यांच्या नातेवाईकांकडून ऐकला होता. 1.5 वर्षाचं मला वाटतं ते लहान बच्चू आहे आणि त्याला कशा प्रकारे हा गांभीर्याने आजार झाला होता तो आपण ऐकला होता. त्याविषयी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, परंतु त्यांच्या नातेवाईकांचा जे काही अनुभव आहेत ते आपण आत्ता थोडक्यात पाहूया. माझं नाव भरत राजाराम वावळ आणि ह्या माझ्या मिसेस पूनम भरत वावळ आणि हा आमचा मुलगा वैष्णव वावळ. हा पोटात असताना 8व्या महिन्यात आम्ही सोनोग्राफी केली होती, तर त्यामध्ये तो प्रॉब्लेम दिसला होता किडनीचा. आणि त्यानंतर मी डायरेक्ट कोल्हापूरला जाऊन ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं, कारण शरण्याच्या वेळी तिथंच ट्रीटमेंट घेतली होती. मग तिथं ट्रीटमेंट घ्यायला चालू केल्यानंतर मॅडम म्हटलं की आपण एक कोल्हापुरातला फेमस चाइल्ड स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत तिथं दाखवूया. तिथं ट्रीटमेंट चालू केली तर ते डॉक्टर म्हटले की बाळ म्हणजे आता बाळ खाली करायची काही गरज नाही, पण बाळ बाहेर आल्यावर मग आपण त्याची ट्रीटमेंट करूया. त्यानंतर तो झाला आणि मी 5व्या दिवसापासूनच त्याची तिथं चालू केली ट्रीटमेंट. तर 2 ते 3 तिथं टेस्ट केल्या, मिरजेला पण टेस्ट केली. तर सगळे रिपोर्ट असेच होते की ऑपरेशन करायलाच पाहिजे असं सांगितलं होतं डॉक्टरांनी. मग आपण म्हटलं आणखीन एक सेकंड ओपिनियन म्हणून मग पुण्यात आलो आम्ही. पुण्यात पण दाखवलं. पुण्यात पण जवळजवळ 7-8 डॉक्टरांना दाखवलं. सगळ्यांनी तेच सांगितलं की ऑपरेशनच करायला पाहिजे. माझं मन तयार होत होतं की ऑपरेशन करायचं नाही, कारण हा खूपच नाजूक होता झालं तरी, आणि त्याला ते झेपलं नसतं ऑपरेशन. एक मेसेज आला मॉडर्न होमिओपॅथीचा. ते लगेच यूट्यूबवर मी सर्च मारून त्यांचे व्हिडिओ बघितले
किडनीच्या, तर त्यात डिटेल सगळं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर डॉक्टरांकडे गेलो आम्ही, तर डॉक्टरांनी सगळे रिपोर्ट वगैरे बघितले आणि डॉक्टर म्हणाले की तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. तर यांच्या दोघांच्या पण डोळ्यात पाणी आलं. तर आम्ही इतके डॉक्टर शोधत होतो ऑपरेशन करू नका सांगणारे, ते आम्हाला डॉक्टर भेटले होते आणि मग त्यांची ट्रीटमेंट चालू केली. पहिल्यांदा थोडे दिवस म्हणजे आम्हाला पण कळत नव्हतं की कशी औषधं घेत होतो आम्ही, पण ताप येत होता त्याला, ते विश्वास ठेवायचा की नाही असं वाटत होतं आम्हाला. पण महिन्याभरातच आम्हाला रिझल्ट कळाला. म्हणजे तो सू करत होता आणि मी त्याच्यात चड्डा मोजायची किती सू होते त्याची ती, कारण पहिला तो खूपच कमी सू करायचा. त्यानंतर कळायला आलं तो जो 20 ते 1 डझन तरी 1 डझनापेक्षा जास्त 2 डझन चड्ड्या पडायच्या त्याच्या. त्याबरोबर कळालं की तो त्याचं कमी होतोय ते. आणि त्यानंतर 3 महिन्यानंतर डॉक्टरांनी सोनोग्राफी करायला सांगितली होती. त्यानंतर पूर्णच रिझल्ट चांगला आला त्याचा, कारण ज्यांनी सोनोग्राफी म्हणजे ते ॲलोपॅथिक डॉक्टर होते सोनोग्राफीचे, त्यांनाच आम्ही विचारलं की बघा तुम्ही फरक दिसतोय. त्याने स्वतःहून पहिला रिपोर्ट आणि आत्ताचा रिपोर्ट असं कम्पॅरिझन करून त्यांनी बघितलं आणि तर बऱ्यापैकी कमी आलं होतं. आता परवा पण 3 महिन्यापूर्वी सोनोग्राफी केली होती आम्ही, तर पण 50% कमी आली. दवाखान्यात गेले होते हॉस्पिटलमध्ये, तर तिथं मला अशी बरेचसे म्हणजे अशी लहान मुलं दिसली होती ऑपरेशन झालेली, पण ते ऑपरेशन व्हायची होती आणि असाच सेम त्रास होता त्यांना. तर त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की म्हणजे त्यांना तर त्रास होतोच त्या मुलांना, पण आई वडिलांना जास्त करून आईला खूप मानसिक पण आणि शारीरिक पण त्रास होतो. तर त्यांना असा सल्ला आहे की माझं तुम्ही एकदा घेऊन बघा औषध, 100% रिझल्ट चांगलाच आहे मॉडर्नमध्ये. वैष्णव वावळ, वय 2 वर्ष, राहणार पुणे. मे 2015 मध्ये वैष्णवला आईच्या पोटात असतानाच आईच्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये त्याच्या मूत्राशय व किडनीच्या मार्गामध्ये सूज असल्याचं निदर्शनाला आलं. तसंच तज्ज्ञांनी त्याची किडनी निकामी झाल्याचं सांगितलं. तज्ज्ञांनी पालकांना बाळाच्या जन्मानंतर त्याचं ऑपरेशन करावं लागणार असल्याचं सांगितलं. वैष्णवच्या जन्मानंतर 5व्या दिवशी त्याची सोनोग्राफी केली असता त्याच्या मूत्राशय व किडनीमध्ये सूज असल्याचं दिसून आलं. त्याचं पोट फुगत असे, लघवी होत नसे व लघवी होताना खूप त्रास होत असे. तसंच लघवीमध्ये इन्फेक्शन असल्यानं त्याला सतत ताप येत असे. एका नामांकित बालरोग तज्ज्ञांना दाखवलं असता त्यांनी देखील 4 टप्प्यात ऑपरेशन करावं लागणार असल्याचं सांगितलं. त्याच्या पालकांना इतक्या लहान वयात वैष्णवचं ऑपरेशन करणं पटत नव्हतं, परंतु जवळजवळ सर्वच नामांकित तज्ज्ञांनी त्यांना ऑपरेशन शिवाय दुसरा कोणताही पर्याय नसल्याचं सांगितलं. त्यांनी 31 ऑक्टोबर 2015 रोजी मॉडर्न होमिओपॅथीला भेट दिली. त्यावेळी मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने यांनी हा आजार ऑपरेशन शिवाय बरा करण्याची हमी दिली व त्यांना दिलासा दिला. त्यांनी लगेच औषधोपचार सुरू केले व औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. वैष्णवला वेळचे वेळी लघवी होऊ लागली, त्यामुळे त्याचं पोट फुगणं कमी होऊ लागलं. त्याच्या लघवीमधील इन्फेक्शन पूर्णपणे कमी झाल्यानं त्याला सतत ताप येणं बंद झालं. त्याच्या तब्येतीत सुधारणा झाली व त्याचं वजन देखील वाढलं. सध्याच्या रिपोर्टनुसार त्याचा किडनीचा आजार जवळपास पूर्ण बरा झाल्याचं दिसून आलं आहे. वैष्णव आता इतर सामान्य मुलांप्रमाणे खेळू शकतो. तो आता मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय सामान्य व आनंदी जीवन जगत आहे. तरी संपूर्ण केस कशा प्रकारे होती? 1.5 वर्षाच्या लहान मुलाला हा आजार झाला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे फरक पडलेला आहे, ट्रीटमेंट कशा प्रकारे चालू आहे. आणि या संपूर्ण केस संदर्भात आपण मागच्या भागातही जाणून घेतलं होतं, याही भागात आपण डॉक्टरांकडून जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID
info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, ब्रेकवरती जाण्यापूर्वी आपण बघितलं होतं की त्या रुग्ण जे आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांचा अनुभव आपण ऐकला, कारण अगदी 1.5 वर्षाचं लहान बाळ आहे. कशा प्रकारे संपूर्ण उपचार पद्धती आतापर्यंत झालेली आहे, आता ट्रीटमेंट काय आहे चालू, आणि रिपोर्ट्समध्ये नेमकी कशा प्रकारे फरक पडत गेले, थोडंसं आपण त्याविषयी सांगा. वैष्णव म्हणजे ज्या हो. बच्चूचं नाव आहे त्याला वेसिकोयुट्रक रिफ्लक्स ह्या आजाराचं हे निदान निदान झालेलं झालं. होतं. हो, तर त्याच्यामध्ये नेमकं काय होत असतं की जे युरेटरच्या जिथे जे वाल्व्स असतात ते आणि ब्लॅडर हे त्यांचं काम जेव्हा हे व्यवस्थितपणे होत नाहीत आणि त्यामुळे काय होत असतं की युरिन जी आहे ती आउटपुटनी म्हणजे बाहेर गेली पाहिजे, तर ती उलट्या दिशेने किडनीकडे फ्लो व्हायला सुरुवात होत असते. बरं. तर ह्यालाच आपण वेसिकोयुट्रक रिफ्लक्स असं निदान केलेलं त्या बच्चूमध्ये. बरोबर. तर त्याचे लक्षणं बघण्यात आलं की त्याच्यामध्ये बच्चूला युरिन होत नव्हती. युरिन म्हणजे एकदम थेंब थेंब व्हायची आणि त्याला असंख्य म्हणजे प्रचंड त्रास वगैरे व्हायचा लघवी करताना वगैरे. तर जेव्हा हे मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आले तर हे सर्व त्याचे रिपोर्ट्स वगैरे घेऊन सर्व आलेले. त्याचे वेसिकोयुट्रक रिफ्लक्सचे जे काही टेस्ट करावे लागतात ते सर्व त्यांचे रिपोर्ट्स ते घेऊन मिक्च्युरेटिंग सिस्टोयुरोथ्रोग्राम वगैरे केलेला. केला होता. त्याच्यामध्ये किडनी किती प्रमाणामध्ये डॅमेज आहेत, लेफ्ट किडनी, राईट किडनी, हे सर्व आपण रिपोर्ट्समध्ये बघितलेलंच आहे. बरोबर. तर जेव्हा मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार त्यांनी सुरू केले तर असं बघण्यात आलं की त्याला जे कंटिन्युअस फीवर वगैरे येत होता तो 1 महिन्याच्या आतच तो कमी झालेला आहे. त्याला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन हे कंटिन्युअस होत होतं. म्हणजे मूत्रमार्गातलं जे संसर्गजन्य आजार असतो तो त्याला कंटिन्युअस होत होता. तोही आपल्या औषधांनी तो कमी झालेला आहे. त्याच प्रकारे त्याचं जे काही ताप येणं, त्याच प्रकारे त्याला उलटी मळमळ होणं किंवा लघवीला खूप वास होता आणि पोटामध्ये प्रचंड वेदना होत होत्या, हे सर्व त्रास त्याचे आपल्या औषधोपचारात 1 महिन्याच्या आतच हे सर्व नील झालेले आहेत. बरोबर. म्हणजे आपण जसं म्हणतो तसं की मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमुळे आपण जसं करतो की ओपीडी बेसिसवरती ट्रीटमेंट, आणि एवढ्या लहान मुलांना जसं पारंपरिक उपचार पद्धतींमध्ये सर्जरीचा ऑप्शन दिलेला होता, परंतु या उपचारांनी आता बऱ्यापैकी जसं तुम्ही म्हणताय किंवा त्यांनी त्यांना म्हटलंय की recovery, 50% त्यांना रिकव्हरी आहे आणि ट्रीटमेंट अजून चालू आहे, आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी पूर्णपणे क्युअर होऊ शकतात असं Yes, आपण त्यांना definitely. सांगितलं. हो. नक्की. या अनुषंगाने आता ही आपण लहान मुलांची केस बघतोय, तर त्या विषयावरून मला तुम्हाला विचारायचं आहे की लहान मुलांमध्ये मग स्पेसिफिकली जेव्हा किडनीचे आजार बोलतो तेव्हा नेफ्रोटिक सिंड्रोम दिसून येतो हा आजार, तर त्या अनुषंगाने काय सांगाल, नेमका हा आजार काय असतो, नेमकं त्याची लक्षणं कारणं काय दिसून येते? नेफ्रोटिक सिंड्रोम हा शक्यतो लहान मुलांमध्ये होणारा आजार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय होत असतं की आपले किडनी ही असंख्य नेफ्रॉन्सनी बनलेली असते. ते नेफ्रॉन्सचे जी साईज असते ती किडनीमध्ये इन्क्रीज झालेली असते. तर त्याच्यामध्ये जे अनावश्यक घटक आहे ते युरिन थ्रू बाहेर जातात. त्याचप्रमाणे आपल्या किडनीतले जे प्रथिने आहेत, प्रथिने म्हणजे जे प्रोटीन्स आहेत तेही लघवीद्वारे निघून जात असतात. तर शरीरामध्ये प्रोटीन्सची ही खूप कमतरता यायला लागते. त्यालाच आपण प्रोटीन युरियाही म्हणतो. तर त्याचे असंख्य म्हणजे बच्चूमध्ये आपल्याला असं दिसण्यात येतं की त्यांना लघवीला त्रास होणं, बर्निंग इन मिक्च्युरेशन, वाईल मिक्च्युरेशन म्हणजे लघवीला जळजळ होणं, त्याचप्रकारे त्यांना लघवी ही थेंब थेंब होणं, त्याच्यानंतर ताप वगैरे येणं, हेही लक्षणं आपल्याला नेफ्रोटिक सिंड्रोममध्ये हे दिसून येत असतात. त्याचप्रमाणे मुलांमध्ये सूज
ही प्रामुख्याने दिसण्यात येते, म्हणजे चेहऱ्यावर आणि पायावर. पण ॲलोपॅथी कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये जेव्हा ते मेडिसिन्स घेतात तर त्या औषधांनी सुद्धा त्यांना स्वेलिंग वगैरे त्यांच्या शरीरावर येत असते. पण त्यावेळेस हे डायग्नोज करणं खूप गरजेचं असतं की ही जी स्वेलिंग आहे ही नेमकी आजाराच्या नेफ्रोटिक सिंड्रोम ह्या आजारामुळे आहे की त्यांना औषधोपचार घेतल्यामुळे आहे. हे जेव्हा स्पेसिफिकली डॉक्टर जेव्हा डायग्नोज करतात तेव्हाच आपल्याला हे कळून येतं की हे कशाचे लक्षणे आहेत. म्हणजे हे जे काही स्वेलिंग वगैरे आहे की दिस इज बिकॉज ऑफ नेफ्रोटिक सिंड्रोम ऑर ड्यू टू द मेडिकेशन. बरोबर, असं नक्की. जसं आपण म्हणतो की नेफ्रोटिक सिंड्रोम, तुम्ही म्हणालात की अशा प्रकारची लक्षणं किंवा हे दिसून येतात कारण लहान मुलांमध्ये स्पेसिफिकली हा होतो. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये याच्यावरती कशा प्रकारे आपण उपचार पद्धती करतो या स्पेसिफिकली या सिंड्रोमवर? नेफ्रोटिक सिंड्रोममध्येही मॉडर्न होमिओपॅथीमध्ये औषधं देण्यात येतात. त्याप्रमाणेही पेशंटला 1 महिन्याच्या आतच त्यांचे रिपोर्ट्सही, आणि हा आजार तात्पुरता असतो आणि तात्पुरता असतो, म्हणजे व्यवस्थित जर औषध उपचार घेतल्याच्या नंतरच हा म्हणजे रिपोर्ट्स बरा होऊ शकतो. जर रिपोर्ट्स जर हे वारंवार जर डोकं काढायला लागला नेफ्रोटिक सिंड्रोम तर हा गांभीर्याचाही म्हणजे किडनीवर त्याचा दुष्परिणामही तितक्याच प्रमाणामध्ये होऊ शकतो. कारण की ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल लेवल पेशंटचं हाय यायला लागतं, बच्चूंचं, त्याच्यामध्ये त्यांना वेट गेन वगैरे अशा असंख्य प्रॉब्लेम्सला सामोरे जावं लागतं. म्हणजे वेळेस ह्याच्यावर व्यवस्थित उपचार वगैरे झाला तर हे किडनी डॅमेज होण्यापासून नक्कीचपणे आपण त्यांना वाचू शकतो. आणि मॉडर्न होमिओपॅथीचे असे नेफ्रोटिक सिंड्रोमचे बरेच केसेस आहेत का जे आपण बघितलेले आहेत की त्यांचे रिपोर्ट्स नील आलेले आहेत आणि नेफ्रोटिक सिंड्रोम हा अंडर कंट्रोलेबल आजार आहेत. पण जेव्हा मी हे सांगते की जेव्हा कोलेस्ट्रॉल लेवल हे वाढायला लागतं किंवा इफ इट गोज अनकंट्रोल तर हे किडनी डॅमेजही होऊ शकतं किंवा निग्लेजन्स त्याच्यावर करण्यात आलं तर इट कॅन बी हार्मफुल फॉर द पेशंट. बरोबर, म्हणजे जसं म्हणालात तसं की वेळी जर का ट्रीटमेंट नाही घेतली तर अदर कॉम्प्लिकेशन्स जे आहेत ती पण ह्याच्यामध्ये होऊ शकतात आणि मग सिव्हिअर किडनी फेल्युअर किंवा अशा प्रकारे गोष्टी होऊ शकतात. लहान मुलांमध्ये आपण हा आजार बघतोय किडनीशी संबंधित, तर मग अशा प्रकारे किडनीचे आजार लहान मुलांमध्ये टाळण्यासाठी काही स्पेसिफिकली आपण डाएट चेंजेस किंवा डाएटमध्ये गोष्टी किंवा काही गोष्टी त्यांना सांगू शकतो का की जेणेकरून हा आजार आपल्या किडनीचे हे आजार आपल्याला टाळता येऊ शकतात फ्युचरमध्ये? असं बघण्यात येतं की हा जर कंजेनायटल डिफेक्ट असेल तर यात आपण काही करू शकत नाही. पण नक्कीच जेव्हा हे आजाराचं बच्चूंमध्ये निदान होतं तर ह्या वेळेस आपण काळजी करण्यासारखं असं म्हणजे की त्यांना कॉन्स्टिपेशन होणार नाही, म्हणजे हे काळजी घेतली पाहिजे. त्यांना असं डाएट हे एकदम हलकं गेलं पाहिजे की जे पचायला हलकं वगैरे आहे की किडनीवर त्याचा अतिलोड होणार नाही. विशेष करून आपण त्यांना कॉन्स्टिपेशन होणार नाही ही काळजी घेतली पाहिजे. म्हणजे डाएट त्यांचं हे अतिशय लाईट प्रमाणात गेलं पाहिजे, म्हणजे प्रोटीन युक्त जास्त आहारही त्यांनी घेतला नाही पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे जेव्हा 3 ते 4 तासांनी जेव्हा त्यांना इच्छा होत असेल की युरिनला जायचं आहे ती म्हणजे मोकळेपणाने त्यांनी गेलं पाहिजे. म्हणजे काही वेळेस मुलं काय करतात की अडून ठेवतात की थोड्या वेळाने जाऊ, तर हे असं न करता त्यांनी जेव्हाही त्यांना इच्छा होईल की त्यावेळेस त्यांनी दे शुड गो फॉर युरिनेटिंग, असं हे त्यांनी काळजी घेतली पाहिजे ह्या सर्व गोष्टींची. नक्की. आपण जसं म्हणतो की किडनीचे आजार आपण लहान मुलांच्या संदर्भातले बघितलेले आहेत, परंतु एकंदरच किडनीचे आजार किती गांभीर्याचं स्वरूप घेऊ शकतात आणि एकूणच कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये नेमक्या काय काय गोष्टी अवेलेबल आहेत या संदर्भातही आपण चर्चा करूया, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो.
जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पण ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं होतं की लहान मुलांमधले जो आपण स्पेसिफिकली नेफ्रोटिक सिंड्रोमबद्दल बोललो, त्या अनुषंगाने लक्षणं कारणंही पाहिली आपण. मला तुम्हाला विचारायचं आहे की अशा प्रकारे आता कुठल्याही वयामध्ये किडनीचा जर का आजार झाला तर कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये नॉर्मली आपल्याला किडनी ट्रान्सप्लांट किंवा डायलिसिस ह्या ऑप्शन्स उपलब्ध असतात. तर ते करणं कितपत योग्य आहे आणि त्याचे जे रिझल्ट्स आहेत, त्याचा सक्सेस रेट आहे तो नेमका कितपत आहे? आता डायलिसिस जेव्हा आपण करत असतो त्यामध्ये नेमकं काय केलं जातं की तुमच्या जी आर्टरी आणि वेन असते ते एकत्र जॉईन करून त्याच्यामध्ये तुमच्या नसा हे जे असतात त्या फुगवल्या जातात आणि ज्या नसा फुगवून तुमचं हे डायलिसिस ही प्रक्रिया करण्यात येत असते. पण त्याचं गांभीर्य म्हणजे ज्यावेळेस एखाद्या वेळेस आणि त्यावेळेस तिथे ब्लड प्रेशर हे अत्यंत प्रेशरनी फ्लो होत असतं त्या नसांमध्ये, त्यावेळेस एखादी जखम वगैरे झाली तर त्याच वेळेमध्ये ते गांभीर्य इतकं म्हणजे शरीरावर हानिकारक होऊ शकतं की पेशंटची मृत्यू होऊ शकते. म्हणजे जर ब्लड फ्लो हा अत्यंत वेगाने झाला तर ते आणि त्याच प्रकारे त्याच्या म्हणजे पेशंटला कंटिन्युअस लक्ष द्यावं लागतं की फिस्टुला हा चालू आहे की नाही आहे. त्याच प्रकारे त्यांना एक्सरसाइज करणं ही खूप गरजेचं असतं, म्हणजे तो कंटिन्युअस फ्लोमध्ये असण्यासाठी. आणि त्यांना आठवड्यातनं 1 ते 2 वेळेस डायलिसिस करणार. तर काही पेशंट्समध्ये अकॉर्डिंग टू क्रिएटिन आणि युरिया महिन्यातून 3-4 वेळेस असं डायलिसिस करण्यामध्ये सुचवले जातं. तर मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधांनी हे नक्कीचपणे आपण कमी करण्याची प्रक्रिया ही करत असतो. म्हणजे ज्या पेशंटला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस डायलिसिस करावे लागतात, आपल्या औषधोपचारानंतर ते 1 आठवड्यातून एकदा डायलिसिसवर शिफ्ट होऊ शकतात. त्याच प्रकारे जे महिन्यातून 3-4 वेळेस करावं लागतं त्यांनाही फक्त आपण 2 वर शिफ्ट करू शकतो. आणि त्या अनुषंगाने क्रिएटिन आणि युरिया हे जेव्हा नॉर्मलाइज्ड व्हायला लागतं तर आपण डायलिसिस हे बंदही करू शकतो पेशंटमध्ये. येस. आणि काही पेशंट्समध्ये किडनी ट्रान्सप्लांट हे करण्यास सांगितलेलं जातं. पण हे अत्यंत गुंतागुंतीचं ट्रान्सप्लांटेशन आहे. तर त्यामध्ये जेव्हा ट्रान्सप्लांट होऊन जातं तर त्याची एवढी शाश्वती नसते की पेशंट परत ती किडनी तुमची डॅमेज होणार नाही. कारण की ट्रान्सप्लांट केल्याच्या नंतरही त्याचे जे औषधोपचार वगैरे आहे ते खूप खर्चिक वगैरे आहे आणि त्याला कंटिन्युअस तुम्हाला मेडिकेशन्स वगैरे घ्यावे लागतं किंवा डाएटवर राहावं लागतं. आणि त्याच्यामध्ये जर तुमचं ब्रेकडाऊन वगैरे झालं तर त्यामध्ये परत तुमची किडनी डॅमेज होण्याची शाश्वती तेवढीच म्हणजे गॅरंटी असते की येस इट विल तुमची परत तुम्हाला किडनी डॅमेज हे होणार नक्की 100%. असे बरेच रुग्ण आमच्याकडे आलेले आहेत की किडनी ट्रान्सप्लांट झाल्याच्या नंतरही ते त्यांची किडनी डॅमेज झालेली आहेत. बरं. जसं तुम्ही म्हणताय तसं की म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट केल्यानंतर सुद्धा त्याची गॅरंटी नसते की ती किडनी प्रॉपर फंक्शनिंग असेलच किंवा आपल्याला सूट होईलच आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आणि जरी आपण जसं बघितलं की डायलिसिस तुम्ही म्हणाल तसं अत्यंत गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, सतत करायला लागते, खर्चिकही आहे. तर त्या अनुषंगाने जर का कम्पेअर केलं तर आपली मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती या अशा आजारांवरती नेमकी कशा प्रकारे? आमच्या मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामध्ये आम्ही पेशंटला हॉस्पिटलाइज्ड वगैरे काही करत नाही. ही साधी ओपीडी बेसिस ट्रीटमेंट असते. पेशंटला फक्त आम्ही 3 किंवा 1 महिन्याने जेव्हा मेडिकेशन्स घ्यायला लागतं त्याचप्रमाणे आम्ही क्रिएटिनाइन किंवा युरिया किंवा तुमचं ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट हे 1, 2, 3 रिपोर्ट्स आहे हे करण्यास सांगितले जातात. आणि त्याच प्रकारे हॉस्पिटलायझेशन करत नाही, त्यामुळे त्याचा खर्चही फारसा पेशंटला हे होत नाही. म्हणजे आणि औषधं आमचे असे एकदम इझिली ॲब्झॉर्बेबल असतात. जिभेवरही ठेवले तरी ते ॲब्झॉर्ब्ड होऊन जातात. ओके. तर आपण बघितलं तसं की मॉडर्न होमिओपॅथीची जी उपचार पद्धती आहे ती खर्चिकही नाही आहे फार. त्याचबरोबर ओपीडी बेसिस आहे, त्याच्यामुळे ॲडमिशन किंवा इंजेक्टेबल्स याचाही सगळ्याचा जो एक ताण असतो, स्ट्रेस असतो तोही निघून जातो. आणि स्पेसिफिकली लहान मुलांमध्ये जसं आपण आत्ताही केस बघितली, अगदी 1.5 वर्षाचं बच्चू आहे, त्याच्यामध्ये सहज त्या ज्या गोळ्या आहेत त्या घेणं शक्य असल्यामुळे रिझल्ट्सही लवकर, फास्ट आणि चांगले मिळत आहेत. ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट युनिकही ठरते. जाता तुम्हाला विचारायचं आहे की अशा प्रकारे आता हे रुग्ण आहेत किंवा लहान मुलं जर का पेशंट्स असतील तर त्यांच्या पालकांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे, आपण काय त्यांना सल्ला देऊ शकतो? त्यांना मला हा सल्ला देण्यात येईल की म्हणजे अशा आजाराचं जेव्हा निदान होतं तर त्यांना घाबरून वगैरे जाण्याचं काही एक कारण नाही आहे. तर त्यांनी कधीही मॉडर्न होमिओपॅथी हे आमच्याकडे उपचार पद्धत, प्रत्येक ह्याच्यावर उपचार पद्धत आहेच की त्यांनी व्यवस्थित येऊन जेव्हा डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जर व्यवस्थित औषध उपचार घेण्याला सुरुवात केली तर निश्चितपणे त्यांना फायदा होईल.
तर तुम्ही म्हणालात तसं की योग्य वेळेला जर का मॉडर्न होमिओपॅथीकडे आले आणि प्रॉपर डायग्नोसिस नंतर जर काही ट्रीटमेंट सुरू केली तर मला वाटतं अशा प्रकारचे आजार, अगदी तुम्ही म्हणालात तसं की नेफ्रोटिक सिंड्रोमसारखे आजारही आपण पूर्णपणे बरे करताना दिसतोय. त्या अनुषंगाने हे आजार कंट्रोल करू शकतो, व्यवस्थित त्यांना एक चांगलं आयुष्य आपण देऊ शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराद्वारे. तर या विषयावरती तुम्ही इथे येऊन आज एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युग यामध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. इष्टांनो, भलायकीचे मॉडर्न युग हे कार्यावळीन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर मेडिकल कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार आणि तांचे किडनी फेलियर विशयावयले मार्गदर्शन तुम्ही पळयले. फुडल्या सप्तकांत तुमकां अशाच एका खर दुयेंसाचेर मार्गदर्शन मेळटले. खर दुयेंस आणि तांचे वयले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.